मित्रांनो, आता आपण भाजी चेक करूया आपली झाली आहे की नाही. तर बघू शकता चांगल्यापैकी आपली भाजी शिजलेली आहे आणि सुगंधसुद्धा खूप छान असा येतो आहे. ती आपली करडूची भाजी आहे, मस्त. नमस्कार मित्रांनो, मी रोहित दवडे, माझ्या गोराईको रोहित यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आहे. काय मंडळी, कसे आहे सर्व? ठीक आहेत ना? तर मित्रांनो, आधीचा व्हिडिओ तो तुम्ही पाहिलात असेल की आम्ही डोंगरावरती गेलो होते आणि खूप सारे तुम्हाला रानभाजी दाखवले, त्यांचे नावं पण सांगितले आहेत. आणि हे रानभाज्या पावसातून, जेव्हा सुरुवातीला पाऊस होतो ना, तेव्हा रानभाज्या उगतात. तर खूप साऱ्या अशा रानभाज्या आहेत आणि काही रानभाज्या औषधीसुद्धा रानभाज्या आहेत. तर जसं की आपण करडू भाजी घेऊन आले होते, तर हे बघू शकता ही करडू भाजी आहे. एक जोडी करडू भाजी घेऊन आलो आहे आणि हे करडू भाजी दिसते, माठ भाजी असते ना त्याच्यासारखे दिसते आणि वरचे वरचे बोके खुडले आहेत बाबांनी. तर बघू शकता तुम्ही, एक जोडी आहे माझ्या हातामध्ये. आणि करडू भाजी ही औषधी भाजीसुद्धा आहे. तर जसं की डोकेदुखी, ब्लड प्रेशर किंवा स्टोनचा प्रॉब्लम, मूतखडा, त्याच्यासाठीसुद्धा हे औषधी भाजी आहे. तर सर्वांनी, हे पावसामध्ये उगते ना, ती ही भाजी खाल्ली पाहिजे. तर तुम्हाला आज मी करडू भाजीची रेसिपी दाखवणार आहे, तर कशाप्रकारे आम्ही करडू भाजी बनवत आहे ते. आणि खरंच मी खूप एक्सायटेड आहे की करडू भाजी खाण्यासाठी. तर चला व्हिडिओला स्टार्ट करूया आणि सर्वात आधी भाजी छानपैकी धुवून आणि कापून घेऊया. तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही, करडू भाजी आपण चांगल्यापैकी साफ केली आहे आणि धुवूनसुद्धा घेतली आहे. तर आता आपण सर्वात आधी बारीक बारीक कापून घेऊया. तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही, करडू भाजी बारीक बारीक कापून घेतली आहे आणि एका साईडला कांदा, टोमॅटो आणि मिरच्यासुद्धा बारीक बारीक कापून घेतल्या आहेत. आणि ही मसूरची डाळ आहे. तर चला बनवायला स्टार्ट करूया. आता कढई ठेवली आहे गॅसवरती. तर मित्रांनो, आता कढईमध्ये तेल टाकलं आहे आणि थोडा गरम झाला की त्यानंतर मग त्याच्यामध्ये कांदा टाकूया आपण तेलामध्ये आणि हलका परतवून घेऊया. तर आता मिरची टाकल्यात, तेल गरम झालं आहे आपला. आता मिरची टाकल्यात, कांदा टाकतोय, थोडीशी हळद टाकूया आपण, हळदी आणि गरम मसाला आहे. आणि आता लाल मसाला टाकला आहे आणि चांगल्यापैकी आता मिक्स करून घेऊया आपण. आणि आता आपण मसूरची डाळ टाकूया याच्यामध्ये. मसूरची डाळ टाकूया आणि आता चांगल्यापैकी मिक्स करून घेऊया. डाळीला मस्तपैकी मसाला लागला पाहिजे आणि चव आली पाहिजे. ही डाळ लगेच शिजते, तर एक थोडा वेळ एक वाफ येईपर्यंत आपण ढाकून घेऊया. तर कढई ढाकून ठेवले थोड्या वेळासाठी. आता आपण चेक करूया ढाकण काढून की डाळ शिजली आहे की नाही आपली. बघू शकता डाळ आपली चांगल्यापैकी शिजलेली आहे. आता यामध्ये आपण टोमॅटो टाकूया. आणि करडू भाजी आपण जी बारीक चिरून घेतली होती ती पण टाकूया. आणि चांगल्यापैकी आता मिक्स करून घेऊया. भाजी चांगल्यापैकी मिक्स करून घेतली आहे. आता भाजीमध्ये मीठ टाकून घेऊया आपण, चवीपुरतं मीठ टाकूया.
मीठ टाकल्यानंतर पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया आपण. मिक्स करून झाल्यानंतर कढईवरती ढाकण देऊया आपण. मित्रांनो, आता आपण भाजी चेक करूया आपली झाली आहे की नाही. तर बघू शकता चांगल्यापैकी आपली भाजी सिजलेली आहे आणि सुगंधसुद्धा खूप छान असा येतो आहे. ती आपली करडूची भाजी आहे, मस्त. तर बघू शकता त्या मस्त गरमागरम आपली करडूची भाजी आहे. तर आता आपण टेस्ट करून घेऊया करडूची भाजी. तर आता मित्रांनो, मी करडूची भाजी टेस्ट करून सांगतो तुम्हाला कशी झाली आहे ते. आणि त्या करडूच्या भाजीसोबत हे आहेत तांदळाचा आणि गव्हाचा पीठ मिक्स करून अंजलीने भाकरी बनवल्यात. तर आज डोसा टाईप आहे त्या भाकरी. तर आज आपण टेस्ट करूया करडूच्या रान भाजीसोबत आपण खाणार आहोत हे डोसा टाईप बनवलेली चपाती. तर चला टेस्ट करतो मी. आणि ही भाजी औषधी भाजी आहे. तर वर्षातून जेव्हा नवीन पाऊस पडतो त्यावेळेस हे असे खूप सारे रानभाज्या उगतात. तर सर्वांनी खाल्ली पाहिजे. जेव्हा नवीन नवीन पाऊस पडतो ना सुरुवातीला, तेव्हाच हे असे रानभाज्या होतात. खूप छान अशी करडू भाजी झाली आहे, खूप टेस्टी आहे. आणि हे अशा खूप साऱ्या रानभाज्या असतात जे पावसामध्ये जर सुरुवातीला पाऊस पडतो ना तेव्हा ने उगतात. तर काही त्याच्यातले आयुर्वेदिकसुद्धा असतात, म्हणजे औषधीसुद्धा असतात, जसे की करडू भाजी. स्टोन, डोकेदुबी, ब्लड प्रेशर, त्यासाठी ही खूप चांगली भाजी आहे. तर सर्वांनी खाल्ली पाहिजे आणि ही फक्त आपल्याला पावसाळ्यामध्येच खायला भेटेल. तर मीसुद्धा खातो आहे आणि माझे मनस्वी प्रांजल तेसुद्धा खाणार आहेत आणि अंजली तर रानभाजी आवडतातच. तर आता थोड्या वेळातच ते लोक पण जेवायला येतील तर त्यांना पण देणार आहेत रानभाजी खायला. तर तुम्हाला कसा वाटला हा करडू भाजीची रेसिपीचा व्हिडिओ, तर नक्कीच मला कमेंट करून सांगा. आणि असेच मी चांगले चांगले व्हिडिओ घेऊन येणार आहे तुमच्यासाठी. तर त्यासाठी गोराईकर रोई चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि लवकरच भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.